बातमींच्या महाराष्ट्र सुपरफास्ट मध्ये मी पूजा प्रधान आपले स्वागत करते आहे. चला तर घेऊया महाराष्ट्रातील बातम्यांचा वेगवान आढावा. मुंबई महापालिकेच्या शिक्षण विभागाने आजपासून पूर्ण क्षमतेने शाळा सुरू करण्याचा निर्णय घेतला असून मुंबई महापालिका शिक्षण विभागाकडून शाळा सुरू करण्यासंदर्भात जोरदार तयारी करण्यात आली आहे. कंपल्सरी आपके पास दो मास्क होने चाहिए, एक मास्क अगर गिर गया कुछ हो गया तो दूसरा इमरजेंसी में चाहिए. और आपको ये जो इंस्ट्रक्शन है सामाजिक अंतर सोशल डिस्टेंस हमें भी बहुत अच्छा लग रहा है, इसलिए आपका जो वेलकम है आपको जो रोज का फूल है वो उसे तो आप बहुत भी काही महिन्यांपासून कल्याणच्या बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. पोलिसांनी या प्रकरणी गणेश शिंदे नामक रिक्षा चालकाला अटक केली असून त्याने त्याचे मित्र सिकंदर शाह व मुन्ना सोबत अनेक ठिकाणी घरफोड्या केल्याची कबुली दिली. पोलिसांनी आरोपी जवळून 2 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला. कल्याण शहरामध्ये 2021 विविध दिवसा व रात्री घरफोड्या झालेल्या होत्या. त्याच्या अनुषंगानं मान्य ॲडिशनल CP सर, माननीय DCP सर यांच्या मार्गदर्शन पर सूचनानुसार बाजारपेठ पोलीस स्टेशन अंतर्गत वरिष्ठ PI नरेंद्र पाटील आणि त्यांचे सर्व इतर PI क्राईम PI यांनी व त्यांचे जे DB टीम आहे त्याचे API मुंडे यांनी सखोल तपास करून गुप्त बातमीद्वारे माहिती घेऊन त्याच्यामध्ये एक आरोपीला अटक केलेला आहे. त्या आरोपीचं नाव आहे गणेश प्रभाकर शिंदे. याला दिनांक 11/12/2021 रोजी अटक करून त्याच्याकडे सखोल विचारपूस केली असता त्याचे इतर साथीदार सिकंदर उर्फ किरण रमणीक शाह व मुन्ना याच्या साथीनं बाजारपेठ हद्दीमध्ये दिवसावरात्री अशा विविध 4 घरफोड्या या ठिकाणी डिटेक्ट झालेल्या आहे. याच्यामध्ये जवळजवळ या 4 घरफोड्याच्या अंतर्गत 2,25,000 किमतीचा मुद्देमाल म्हणजे सोनं त्या ठिकाणी जवळजवळ 15 तोळे सोनं या ठिकाणी आम्ही रिकव्हर केलेलं आहे आणि याचा पुढील तपास सुरू आहे. पैशांसाठी एका तरुणाचे त्याच्या 3 मित्रांनी अपहरण करत त्याला बांधून ठेवत बेदम मारहाण केल्याची घटना कल्याणात उघडकीस आली आहे. बांधून मारहाण करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून या प्रकरणी महात्मा फुले पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. किती बाप आहे ना, सबको बोला बोला देख काल 14/12/2021 रोजी एका व्यक्तीला खंडणीसाठी अपहरण करून त्याला जीव मारण्याची धमकी देण्यात आलेली होती आणि त्याचा व्हिडिओ व्हॉट्सअपवर आणि इतर मीडियावर व्हायरल झालेला होता. त्याच्या अनुषंगानं महात्मा फुले पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. IPC सेक्शन 364, 386, 387, 504, 506 त्याशिवाय महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1), 135 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व जो पीडित तक्रारदार आहे प्रशांत गामणे याच्या फिर्यादीवर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच्यातील जे 3 आरोपी आहेत त्यापैकी दीपक उर्फ प्रशांत बाळकृष्ण तांबे याला आम्ही अटक केलेली आहे व इतर जे 2 साथीदार आहेत त्यांच्या शोधामध्ये आम्ही टीमा पाठवलेल्या तो तात्काळ अटक होईल. औरंगाबाद शहरातील जिन्सी पोलीस स्टेशन पोलिसांनी लस न घेता प्रमाणपत्र देणाऱ्या 4 गजाआड केले. या सर्व लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्याकडील बनावट प्रमाणपत्र हस्तगत केले. जिन्सी पोलीस स्टेशनला काल गोपनीय बातमीदारांमार्फत आपल्याला काल 14 रोजी माहिती मिळाली होती की काही इसम हे COVID-19 लस घेतल्याबाबतचे लस न देता प्रमाणपत्र देत असल्याची आपल्याला गोपनीय माहिती मिळाली होती. त्यावरून आपण मान्य वरिष्ठांना माहिती देऊन या संदर्भात कारवाई करण्यास त्यांनी आदेश दिल्याने आम्ही टीमसह सदर बातमीची खात्री करणे कामी 2 पंचांसह आम्ही त्या ठिकाणी छापा टाकला असता त्या ठिकाणी आपल्याला 3 इसम हे असा प्रकारचं काम करताना आढळून आले. त्यांचे मोबाईल आपण ताब्यात घेऊन चेक केले असता त्याच्यामध्ये त्यांनी बऱ्याच इसमांचे आधार कार्ड आणि मोबाईल नंबर हे
लस जनरेट होण्यासाठी किंवा लस ज्या याच्यावरून कोविड-19 साईटवरून जनरेट केल्या जाते त्यासाठी माहिती फिलअप करण्यासाठी ते व्हॉट्सअपद्वारे लोकांचे कागदपत्र घेऊन ती माहिती शूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर मेडिकल अधिकारी मोहिउद्दीन शेख फहीम यांना पाठवत असे व मोहिउद्दीन शेख फहीम हे ती माहिती त्यांच्याकडे प्राप्त झाल्यानंतर ते त्यांच्या अधीनस्थ असलेले दोन सिस्टर श्रीमती आढाव आणि सेना शेख यांच्या याच्यावरून लॉग इन करून ती माहिती भरून ते लस न देता सदरचे प्रमाणपत्र हे ग्राहकांना देत असे. त्या बदल्यात ते ग्राहकांकडून 600 ते 1000 रुपये घेत असे. या संदर्भात खात्री झाल्याने आम्ही 2 पंचांसमक्ष सदर 3 इंचपांचे मोबाईल जप्त करून त्याप्रमाणे पंचनामे करून त्यांच्यावर योग्य ती पोलीस स्टेशन जिन्सी येथे कारवाई करून त्यांना इसमनामे शेख रजीउद्दीन हे MBBS डॉक्टर आहेत, मोहम्मद मुदस्सीर एक्सरे टेक्निशियन आणि अबू बकर एक्सरे टेक्निशियन आणि मोहिउद्दीन शेख फहीम मेडिकल ऑफिसर शूर PSCला हे नोकरीला आहेत. या चौघांना काल रोजी अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास गुन्ह्याचा सुरू आहे. औरंगाबादच्या लासूर बस स्टँडवर सुरू असलेला वाद मिटवण्याकरिता गेलेल्या पोलीस कर्मचाऱ्याला गळा आवळून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली असून कृष्णा पवार असं वाद मिटवण्यासाठी गेलेल्या पोलिसाचे नाव आहे तर दीपक वाघचौरे आणि मारुती वाघचौरे अशी आरोपींची नावे आहेत. ST कर्मचाऱ्यांचे शासकीय विलनीकरण, अवकाळी पावसामुळे झालेलं शेतकऱ्यांचे नुकसान, OBCचा एम्पिरिकल डेटा कोर्टात सादर करणे, शेतकऱ्यांचं वीज कनेक्शन कट करू नये अशा विविध मागण्यांसाठी महाराष्ट्रातील सर्वात मोठा महाराष्ट्र नवनिर्माण आक्रोश मोर्चा पंढरपूर मधून काढण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. ST कर्मचाऱ्यांचं शासनामध्ये विलनीकरण करण्यात यावं यासाठी महाराष्ट्रातला पहिला आक्रोश मोर्चा गुरुवारी सकाळी 10 वाजता संत नामदेव पायरीपाशी आम्ही विठ्ठलाला सगळं घालून छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या मोर्चाची आम्ही सुरुवात करणार आहे. या मोर्चामध्ये ST कर्मचारी सर्व आपल्या कुटुंबाचे आहेत आणि महाराष्ट्र निर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी असतील, आमचे अरुणभाऊ कुळे त्यांचे मित्रमंडळ आम्ही सगळेजण आमच्या कुटुंबासहित या मोर्चामध्ये सहभागी होऊन महाराष्ट्र सरकारकडे ST कर्मचाऱ्यांचं विलनीकरण करावं अशा पद्धतीची मागणी करणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणच्या स्थानिक प्रश्नाची देखील आम्ही त्या ठिकाणी मागणी करणार आहोत. राजापूर तालुक्यातील सागरी महामार्गाजवळ असलेला दांडे अणसुरे पूल वाहतुकीसाठी अत्यंत धोकादायक स्थितीत आला असून या पुलाची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी हिंदू जनजागृती समितीचे संजय जोशी यांनी पत्र परिषदेत केली. त्यांनी ते म्हणजे आदेश देऊ असं सांगितलं की आता जी वाहतूक जी सुरू आहे मोठ्या प्रमाणात त्याच्यावरती मर्यादा आणावी वगैरे अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे आणि दुरुस्तीचं जे काम आहे ते आता प्रोसेसमध्ये असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आमची अशी विनंती आहे की जर गेले 4 वर्ष जर अशा पद्धतीने हा रस्ता खचलेला आहे, सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना पण ते माहिती आहे, म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्यांना पण माहिती आहे, काही यूट्यूबवर काही व्हिडिओ पण त्याचे प्रकाशित झालेले आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की काही ऑडिट पण झालेलं वगैरे, तर मग अजून एवढा वेळ का लागलाय? म्हणजे जर एखादा पूल अशा पद्धतीने जर धोकादायक अवस्थेत असेल आणि जर पुरी जर कळत आहे तर खरं तर तातडीने त्याची उपाययोजना व्हायला पाहिजे होती, तशी झाली दिसत नाही. आमचा हा प्रश्न असाच आहे की प्रशासनाने त्याच्यावरती तातडीने कार्यवाही का केली नाही, त्याच्यामध्ये दिरंगाई का केली? तर आता प्रशासनाला आमची एवढी विनंती आहे की त्यांनी तातडीने याच्याकडे लक्ष द्यावं. येवल्यातील शेतकरी प्रदीप सोनवणे यांनी आपल्या 4 एकर अद्रक पिकावर नांगर फिरवून पूर्णपणे अद्रक शेती नष्ट करून टाकली आहे. या शेतकऱ्याला या अद्रक शेती करता 4.5 लाख रुपयाचा आसपास खर्च आला होता, मात्र कधी अवकाळी पाऊस तर कधी ढगाळ वातावरण याचा फटका या अद्रक पिकाला बसल्याने संतप्त होत शेतकऱ्याने टोकाचे पाऊल उचलले. मी 4 एकर क्षेत्रामध्ये अद्रक लावलेलं होतं. अद्रक लावल्यानंतर सुरुवातीला खूप चांगलं आलं, पण नंतर काही वातावरणाच्या बदलामुळं पाऊस जास्त झाल्यामुळं माझ्या शेतातील
की अद्रक सडले, सडल्यानंतर मी त्याला जैविक रासायनिक खतांचा औषधांचा खूप प्रयोग केला, पण त्यावेळी त्या कारण काही कारणास्तव ते रिपेअर झालं नाही. मी त्याला सरासरी सुरुवातीपासून आतापर्यंत 4-4.5 लाख रुपये खर्च केला, खूप चांगला आणण्याचा प्रयत्न केला, पण वातावरणामुळं ते नाही जमलं. शेवटी त्याला मी थोडंसं काढून बघितलं आणि मार्केटला नेलं, तर ते जे काढण्यासाठी मजुरी लागली होती ती मजुरी आणि मार्केटमधून मला जी विक्री केल्यानंतर पैसे आले याचा कोणत्याही प्रकारचा ताळमेळ बसला नाही. शेवटी मी काय कारणास्तव त्या पैशाचा ताळमेळ न लागल्यामुळं कारणास्तव मी आज त्याच्यावर पूर्ण नांगर फिरवण्याची वेळ आली माझ्यावर. बीड विभागात संप काळात आतापर्यंत 3 बसेसवर दगडफेक झाल्याने बसेसचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, त्यामुळे एसटी महामंडळाला आर्थिक नुकसानही झेलावं लागलं. याच पार्श्वभूमीवर बीड आगारात बसच्या दिशेने येणारे दगड रोखण्यासाठी सुरक्षिततेचा उपाय म्हणून ताराच्या संरक्षक जाळ्या बसवण्याचं काम हाती घेण्यात आलं आहे. आता संप कालावधीमध्ये बीड आगाराच्या हद्दीमध्ये 4 बसेसचे दगड मारून काच फोडण्यात आले, त्याच्यामध्ये 2 चालकांना देखील त्यांच्या डोळ्यामध्ये थोडंसं ते काच जाऊन इजा झालेली आहे. त्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशानुसार आम्ही आता एक सुरुवातीला पहिल्या टप्प्यात 10 गाड्यांना अशा प्रकारे जाळे लावून घेत आहोत, जेणेकरून चालक सुरक्षित राहील आणि मालमत्ताही सुरक्षित राहील. असं असताना या जाळा कितपत सुरक्षा देऊ शकतात त्यांना? नाही, सध्याच्या कालावधीत लहान दगड असेल तर तो निश्चित सुरक्षित आहे, पण एखाद्याने जमावाने जर ठरवलं फोडायची तर त्यातनं वाजू शकत नाही. पण सध्या ज्या घटना घडलेल्या आहेत ते मोटरसायकलला एखादं 2 माणूस येतात आणि दगड मारून पळून जातात अशा घटना घडलेल्या आहेत, त्या अनुषंगाने आपण तात्पुरती ही सोय केलेली आहे. सर काय आव्हान असेल आपलं? निश्चित जे लोकांना सध्या जी पगारवाढ दिलेली आहे साहेबांनी त्याच्यामध्ये ज्यांचं घर भागतं किंवा जे आनंदी आहेत त्या लोकांना कामावर येण्याचे इच्छुक आहेत, पण काही बाकी लोक आहेत ते त्यांना अशा प्रकारे हिंसा करून रोखण्याचा प्रयत्न करत आहेत, त्या अनुषंगाने आम्ही त्यांना सुरक्षा देत आहोत. काही वेळा पोलिसांची गाडी देखील असते, तर लोकांना आव्हान आहे की ज्यांना काम करायचं आहे त्यांना तरी करू द्या, तुम्हाला नसेल करायचं तर नाही, असं काय आम्ही जबरदस्ती नाही कुणालाही दबाव नाही टाकलेला, पण जे करत आहेत त्यांना करू द्याव का. शिवसेना प्रवक्ते जिल्हा प्रमुख आमदार अंबादास दानवे यांच्या वाढदिवसानिमित्त आज 14 डिसेंबर रोजी प्रसिद्ध शिव व्याख्याते प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांचे जाहीर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. राहावंच लागेल महाराजांनी आम्हाला ते सांगितलं. सगळ्यात महत्वाची गोष्ट महाराजांचा स्वराज्याचा उद्योग उभारायला शत्रू महाराजांनी पराभूत केला, अफजल खान मारला, लाल महाला कुसून शाहिस्ता खानाची बोट छकली, सिद्धी जोहरचाही पराभव केला आणि औरंगजेब संतापला आणि त्याने महाराष्ट्रावर पाठवला तो मिर्झा राजा जयसिंह. सगळ्यात मोठ सेना सामर्थ्य घेऊन हा मिर्झा महाराष्ट्रात दाखल झाला. वेळ झाली का छोट्याशा ब्रेकची, भेटूया ब्रेक नंतर. लव्ह यू दीपिका, बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए. Flywheel Aviation Academy एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं. Flywheel Aviation Academy, 1 degree 3 job opportunities. Flywheel Aviation Academy gives you a degree or diploma with a job. Flywheel Aviation Academy, 365 Gandhinagar, LAD College Square, beside Karnataka बँक नागपूर. ब्रेक नंतर आपले स्वागत आहे. 15 डिसेंबर रोजी इयत्ता 1 ते 4 ची शाळा सुरू झाली आहे. आनंद विश्व गुरुकुल मधील विद्यार्थ्यांचे ढोल ताशाच्या गजरात स्वागत करण्यात आले आहे. तसेच नाताळ सण जवळ येत असल्याने 2 सांताक्लॉज तर्फे विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले.
खूप छान वाटतंय. जवळजवळ 20 ते 22 महिन्यांनी शाळा चालू झालेल्या आहेत. मुलं खूप एक्साइटेड आहेत, इवन टीचर्स एक्साइटेड आहेत. आम्ही सगळं मुलांचे स्वागतासाठी सकाळी 7:30 वाजल्यापासून तयार आहोत, 8ची शाळा तर. आणि मुलांचं स्वागत आपण फुलांची रांगोळी, पुष्पवर्षाव, प्लस आपल्या सांस्कृतिक पद्धतीने टीका लावून केलेलं आहे. आपल्या NSSच्या विद्यार्थ्यांनी खूप सहाय्य करून त्यांनी बँड वाजवून मुलांचं स्वागत केलेलं आहे. आपण सँटाक्लॉज इथे आणलेला आहे. नाताळ सण जवळ येतो आहे. दरवर्षी मुलांना एक्साइटमेंट असतं की आता सँटाक्लॉज येणार, क्रिसमस येणार तर काय गिफ्ट आणणार. तर क्रिसमस येणार तर रिओपनिंग झालं आहे, स्कूल्स रिओपन झाले आहेत. हा गिफ्ट सँटाक्लॉजनी ह्यावेळेस आणलेला आहे आणि मुलं खूप खुश आहेत, एक्साइटेड आहेत. आणि ऑब्व्हियसली जसं प्रायमरी स्कूलिंग हे ग्रूमिंगचे डेज असतात, मुलांना टीचरबरोबरची एक वेगळी अटॅचमेंट असते. जसं पालकांनी जरी सांगितलं ही गोष्ट कर तर ती मुलं नाही करत, पण जर टीचरनी सांगितलं तर ती 101% करतात. तर टीचर्सचा इम्पॅक्ट हा सर्वात मोठा आहे मुलांवर. आणि आत्ता मुलं शाळेत यायला लागले तर जसं त्यांचं सोशल ग्रूमिंग जे ऑनलाईनमध्ये होत नव्हतं ते आता डेव्हलप होणार आहे. नागपूर शहरातील तहसील पोलीस ठाण्याअंतर्गत नायलॉन मांजा जप्तीची मोठी कारवाई करत पोलिसांनी सुमारे 3 लाखांचा नायलॉन मांजा जप्त केला आहे. नागपूर महापालिकेच्या विविध विभागांसह झोन कार्यालयांमध्ये वापरण्यात येणाऱ्या स्टेशनरी आणि छपाई साहित्याचा 67 लाख रुपयांचा घोटाळा उघडकीस आला आहे. स्पेन प्रवासाची पार्श्वभूमी असलेल्या 47 वर्षीय महिला कोरोना पॉझिटिव्ह आली असून जिनोम सिक्वेन्सिंगसाठी तिचे नमुने पाठवण्यात आले आहेत. या महिलेला एम्स रुग्णालयात उपचारासाठी भरती करण्यात आले आहे. शहरातील इतवारी परिसरात अतिक्रमण विभागाद्वारे करण्यात आलेल्या कारवाईमुळे एकच खळबळ माजली. मागील 3 दिवसांपासून अतिक्रमण हटवण्याचा इशारा अतिक्रमण विरोधी पथकाने इथल्या दुकानदारांना दिला होता, मात्र त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे शेवटी अतिक्रमण विभाग पथकाने येथील दुकानदारांवर थेट बुलडोझर घातला. नागपूर इथे शेत विक्रीचा सौदा करून तब्बल 10.5 लाखांचा चुना लावणाऱ्या एकाच परिवारातील 5 लोकांविरुद्ध हुडकेश्वर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. लग्नाचा आमिष देऊन युवतीवर बलात्कार करणाऱ्या युवकाविरुद्ध जरीपटका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नागपुरात विलिनीकरणाच्या मागणीसाठी संपावर गेलेल्या एसटी कर्मचाऱ्यांवर आता प्रशासनाने कडक कारवाईची तयारी सुरू केली आहे. दरम्यान मंगळवारी 11 निलंबित कर्मचाऱ्यांना पदावरून हटवण्याबाबत कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. माथाडी कामगारांनी 16 डिसेंबर पासून कामबंद आंदोलनाचा इशारा नेत्यांना दिला आहे. शेतकरी व्यापाऱ्यांनी 50 किलोमीटरपेक्षा जास्त माल मागितल्यामुळे APMC कांदा बटाटा मार्केटच्या माथाडी कामगारांनी कामबंद आंदोलनाचा इशारा दिला. 50 किलोपेक्षा जास्त वजनाचा माल महाराष्ट्रामध्ये नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माल खाली करणार नाही अशा प्रकारचा निर्णय माथाडी कामगारांनी आणि वारणारांनी घेतलेला आहे. 1999 केंद्र सरकारने कामगारांच्या प्रकृती पाहता 50 किलोपेक्षा जास्त मालाची भरती येऊ नये अशा प्रकारचा एक आदेश काढला. त्या आदेशाला लगेच कामगार लेबर कमिशनर, कामगार आयुक्त, कामगार आयुक्तानंतर कामगार सचिव आणि मग हळूहळू टप्प्यामध्ये इतर व्यवसायामध्ये त्याची अंमलबजावणी झाली. भाजीपाला, कांदा बटाटा आणि फळ याच्यामध्ये त्याची अंमलबजावणी झाली नाही. 2019 आम्ही ह्याची अंमलबजावणी करावी अशी शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विनंती करत होतो. काँग्रेसचे मुख्य प्रवक्ता व अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांनी अकोला नागपूर विधान परिषदेच्या निवडणुकीवर आपली प्रतिक्रिया देत म्हटले की या निवडणुकीत भलेही भाजप उमेदवारांनी विजय मिळवला, मात्र निवडणुकीत मोठ्या प्रमाणात घोडेबाजार झाल्याचा आरोपही त्यांनी केला. अकोला आणि नागपूरच्या MLC निकाल हे भाजपच्या बाजूने गेलेले आहे. एकंदरीत स्थानिक स्वराज संस्थेमध्ये निवडून आलेले नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य व इतर सदस्य याच्यामध्ये मतदान करताय. एकंदरीत याच्यात घोडेबाजार होते हे स्पष्ट आहे. याच्यात पैशाचा वापर झालेला आहे. मतदारांना खरेदी करून ही निवडणूक लढवण्यात आली. आता हे कुठेतरी थांबलं पाहिजे या भूमिकेशी आम्ही पुढे पावलं टाकू
राज्यसभेमध्ये पण असे पैसे घेऊन क्रॉस वोटिंग होत असताना संसदेमध्ये कायदा करून उघड जे पक्षाच्या व्हीप असेल त्या पद्धतीने मतदान झालं पाहिजे असा कायदा करण्यात आला. अजून MLC च्या बाबतीत संसदेमध्ये कायदा करणं गरजेचं आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्था राज्य सरकारला अधिकार असेल तर आम्ही त्याबाबतीत निर्णय करू. जर राज्य सरकारला अधिकार नसेल तर केंद्राने संसदेमध्ये कायदा करून ही सगळी निवडणुका पारदर्शक झाली पाहिजे. उघड पद्धतीने लोकांनी मतदान केलं पाहिजे. या प्रकारे घोडेबाजार थांबवणं हे गरजेचं आहे. राज्याचा अधिकार असेल तर आम्ही निर्णय घेऊ नाही तर केंद्राला शिफारस करू. तर आज महाराष्ट्र सुपरफास्ट मध्ये इतकंच. उद्या पुन्हा भेटूया नवीन सुपरफास्ट बातम्यांसह. बघत राहा BKP न्यूज. नमस्कार.